भाजपच्या आमदार आणि पुणे शहराच्या माजी महापौर मुक्ता टिळक यांचं दीर्घ आजाराने निधन झालंय वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय मागील काही वर्षांपासून त्या कॅन्सरशी झुंज देत होत्या अखेर आज पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलीये कसबा मतदारसंघात त्या दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आल्या होत्या याआधी त्या अडीच वर्षे पुण्याच्या महापौर होत्या त्यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात नगरसेवक या पदावरून केली होती त्या चार वेळा पुणे महानगरपालिकेत भाजपच्या नगरसेविका होत्या भाजप संघटनेमध्ये त्यांनी विविध पदे भूषवली होती दरम्यानच्या काळात झालेल्या राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अँब्युलन्स मध्ये जाऊन मतदान केले होते त्यावेळी ते त्यांच्या पक्षनिष्ठेची मोठी चर्चा झाली होती